चाल व वेग, स्पीड अँड वेलॉसिटी. चाल बरोबर कापलेले एकूण अंतर भागिला लागलेला एकूण कालावधी. थोडे आठवा. पहिले, सदिश, वेक्टर्स व अदिश स्केलर्स राशी म्हणजे काय? उत्तर, अदिश एक भौतिक प्रमाण ज्यामध्ये केवळ परिमाण असतो, त्याला अदिश राशी म्हणतात. सदिश एक भौतिक प्रमाण ज्यामध्ये परिमाण तसेच दिशा दोन्ही असते, त्याला सदिश राशी म्हणतात. 2. अंतर डिस्टन्स, चाल स्पीड, वेग वेलॉसिटी, वेळ टाइम, विस्थापन डिस्प्लेसमेंट यातील सदिश व अदिश राशी कोणत्या? उत्तर, अदिश राशी अंतर, चाल व वेळ. सदिश राशी वेग आणि विस्थापन. एखाद्या वस्तूने एकक कालावधीत विशिष्ट दिशेने कापलेल्या अंतरास वेग वेलॉसिटी म्हणतात. या ठिकाणी एकक कालावधी म्हणजे 1 सेकंद, 1 मिनिट, 1 तास इत्यादी असू शकते. मोठ्या एककात कालावधी मोजल्यास 1 वर्ष हा देखील एकक कालावधी असतो. एकक कालावधीत होणाऱ्या विस्थापनाला वेग म्हणतात. वेग बरोबर विस्थापन भागिला वेळ. हे नेहमी लक्षात ठेवा. 1. चाल आणि वेग यांची एकके सारखीच असतात. ती SI पद्धतीत मीटर पर सेकंद व CGS पद्धतीत सेंटीमीटर पर सेकंद आहेत. 2. चाल अंतराशी संबंधित आहे तर वेग विस्थापनाशी संबंधित आहे. 3. गती सरळ रेषेत असेल तर चाल आणि वेग यांचे मूल्य सारखेच असते, अन्यथा ते वेगवेगळे असू शकतात. एकक वेळेत होणाऱ्या विस्थापनाला वेग म्हणतात.